from there with God. Cause she's the lady that I need. She's the lady from Goa. She's the lady from Goa. She's the lady from Goa. She's the lady I love. She's the lady from Goa. She's the lady from Goa. She's the lady from Goa. बाबा तू जिद्द आम्ही त्या होतो तरी अरे येते सांगितलं आपण मी 2 बॅग गेले तरी हारले तू 2 बॅग गेले तर मोटर होते कॉलर खाली बोलतो चिटाय मारलो म्हणून ए जली बसी काय मारता नका यांना बसी ड्रायव्हर आणले कोण सल्ला करू एवढे तू यायचे पहिली सांगू अरे आले त्या खाजला वाटांचं मागती सोका काय ना होता फोन आणि मेल ए खबरच असो अरे दुसऱ्याची वाट लावच्या बरोबर तूच ते बरे वाटेल सांग दुसऱ्याची वाट लाय नका पण दुसऱ्याक बरी वाट दाखोवपाची तो स्विच कर तुम्हाला कितें दिसता पुराव तक समजता कितले शिवाय कितें करतो अरे कितें करतो सगळ्याच्या घरातलो भायर घालतो कोणच पडल्यार जाहीर करतो मला गुड्या दोन चिंताने पडले काँग्रेसा येतले भायर तू मागसा लागले तेल्या वस्तू अशा पुन्हा तू मागसा लागले इथून ते मामा तुझ्या आरे धोरण आलं मरे 20 वॉट पासून आंध्रा आता मरे तेडोर तुझी कोणाची तुकरा मरे आता तेरेसनान एक मानते तुमची दॉड उघडे तेरेसनान एक माना पुढे मुस्कुडीतले सगळे शिरीस सुटले दिसवाल म्हाका आनी संक्रांत 4 दीस एक्स्ट्रा जिनो चोरी तो सरियाच्या पायन पोलीस कंप्लेंट केलेली जाल्यार तोच काय रडान तू पासून छिरेन पावपाची चोरी केलेलं बसो पण तू बियाना तुझ्या फ्रेंडाक न्हू कोणाक कोणे बरोबर तो जरूर करतो आगली लागले तुझी सून काम पुतली आणि घेतले कोशे वाटून घेतले तुझी सून जाऊनही ताका जोमने निश्चय मोठा या मानून घेता झाल्या आणि काम केल्या माका रिस्क नसतो लोकांना माणसाचं तुझामून सांगता डायरेक्ट वरती सापशी बोला तो सांगा तो सांगा का नाही डायरेक्ट पेपरचे गाडी डायरेक्ट पेपरचे गाडी कोणा सांगता आम्ही तो शेजारी जाणार ते की बाय जनरेट दोन्ही का बरे आपण दोघा एरिया उदो नव्हता दोन्ही जनेटा नव्हता जनेट दोन्ही नव्हता ते जनेट दोन्ही नव्हता दोन्ही जनेटा नव्हता विचारिणी दोन्ही गड्या केस मार जाणतो कोण्या कामापासून तोंड उघडल्या स्वतःचे तांका मारून पुसरा बिले नरकासुराचे अंधा कानून
गोष्टास काढून आमच्या गोष्टाचे गाता जीत आमचे बरे सुबोळ करून काटे कुठे माळोद पुढे वेता मला तो भूत जाऊन एक भिकारी कसं रे नका भिकारी कुठं भिकारीच तो तुम्ही नका भिकारी कुठं आज बदलाव घेतल्याशिवाय राहतो. आम्ही लेटेस्ट कसं रेकॉर्ड आमच्याला सलमान खान ताजा त्याच्या नावावर झाली होती मुलगी जाऊन नाही आताची दाबाडाबा मुलगी झाली आई राहुल गांधी ताजा झाल्या 15 वर्ष झाली मुलगी जाऊन नाही आताची दाबाडाबा मुलगी झाली तुम्ही मार आईला किती दिस झाले ना आम्ही राहुल गांधी खाजानी सलमान खान खाजानी तो कोणा पकडीची वो सलमान खान आहो बॉम्बे बॉलीवुड बॉलीवुड नो हाँ। वो सलमान खान आर्याबा दावेलो हवे बाबाची पोरगा घेऊन हा परत कामातला कामात येतात ना बाय काय आणि पप्पा नका सांगले तुझी चोट विसरली रे तुका दिली तसं मागा तर मला सांगलं नाही बाय ते काय हे विश्वासात कोणाची उधार घेतलेली असावी ते फरक